नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती आणि आपण पाहतोय इंटिग्रेशन. ओके, तर एक्सरसाइज आपला चाललेला आहे 3.2C. ओके, तर त्यातला क्वेश्चन नंबर आपण काय पाहतोय 1 पाहतोय. ठीक आहे, जर इंटिग्रेशन इन द फॉर्म ऑफ इंटिग्रेशन अंडर रूट a मायनस एक्स डिवाइड a प्लस एक्स आणि इंटिग्रेशन अंडर रूट a मायनस एक्स डिवाइड एक्स अशा जर फॉर्ममध्ये जर असेल तर इंटिग्रेशन काय करायचे आपल्याला, तर रिड्यूस इन इक्वेशन इन दी फॉर्म ऑफ px प्लस क्यू आणि डिवाइड अंडर रूट ax स्क्वेअर प्लस bx प्लस c ह्या फॉर्ममध्ये काय करायचे आपल्याला कन्वर्ट करायचे. ऑलरेडी हा फॉर्म आपण पाठीमागे आपण एक्झाम्पल 2 घेतलेले आहेत. ओके, आणि आज आपण काय करणार ह्या टाईपचे एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहोत. ओके, तर हेच इक्वेशन आपण काय करणार आहोत, तर ह्या फॉर्ममध्ये त्याला आपण कन्वर्ट करायचे. बरं, आता हे कन्वर्ट कसं करायचे ते आपण पाहूया. ठीक आहे, यातला क्वेश्चन नंबर जो 6 आहे तो काय दिले आपल्याला पहा, तर लेट i इज इक्वल टू इंटिग्रेशन काय दिले अंडर रूट मध्ये काय दिले x मायनस 7 डिवाइड काय दिले x मायनस 9 dx. ओके, आता मी काय करतोय सिम्प्लिफिकेशन टर्म थोडंसं कॉन्सन्ट्रेट करा. तर x मायनस काय दिले 7 डिवाइड x मायनस काय दिले 9. आता इनटू आता मी काय करतोय ह्या x मायनस 7 न काय करतोय बोथ साइडला यस काय करतोय न्यूमरेटरला मल्टिपल अँड काय करतोय डिवाइड करतोय. यस गॉट इट इन रूट मध्ये. मग इंटिग्रेशन आता ही टर्म आपली काय ही टर्म रूट 2 टाइम्स आहे म्हणजे x मायनस काय येईल 7 चा काय येईल स्क्वेअर येईल का. ओके, आणि ह्यांचा काय येईल ह्यांचं मल्टिप्लिकेशन येईल म्हणजे x मायनस 9 आणि x मायनस काय येईल 7 चं यस मल्टिप्लिकेशन टर्म येईल. ओके, आता ही टर्म काय येईल रूटच्या आउटसाइडला येईल म्हणजे काय येईल x मायनस 7 येईल का. यस गॉट इट. आता ही टर्म काय राहील रूटमध्ये राहील. आता ह्याचं काय येईल तुमचा x स्क्वेअर. ओके, मायनस ओके आता x स्क्वेअर मायनस 9. आता पहा x मायनस 9 आणि हा यांचं काय येईल तुमचं x स्क्वेअर, हा मायनस काय येईल 9x येईल, हा मायनस काय येईल 7x आणि मायनस मायनस काय येईल 9 7 63. बरोबर का. यस गॉट इट. म्हणजे x स्क्वेअर हा काय येईल तुमचा 9 7 काय येईल तुमचा 16x येईल आणि प्लस काय येईल तुमच्या येणार 63 येईल. यस गॉट इट. ओके, म्हणजेच काय येईल 9 7 ओके 16 बरोबर. मग x स्क्वेअर काय येईल मायनस 16 आणि प्लस काय येणार तुमचं 63 येणार. यस गॉट इट. हे कॅल्क्युलेशन तुम्ही करून घ्यायचं आहे. ओके, यस ओके. आता आपल्याला काय करायचे हे झालं क्वाड्रॅटिक इक्वेशन बरोबर का. म्हणजे x मायनस 7 डिवाइड केला x स्क्वेअर मायनस 16x आणि प्लस काय आलं 60. दीज आर द क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता ही फॉर्म आला का बघा. ओके, म्हणजे इक्वेशन ओके ह्या फॉर्ममध्ये आहे का, तर इक्वेशन इन दी फॉर्म ऑफ असले इक्वेशन इन दी फॉर्म ऑफ इंटिग्रेशन px प्लस क्यू आणि अंडर रूटमध्ये x स्क्वेअर प्लस bx प्लस c ह्या फॉर्ममध्ये काय झालं ते रेड्यूस झालं. ओके, आता आपण काय करतोय अशा फॉर्म असेल तर ह्याची प्रोसिजर काय की डेरिव्हेटिव्ह काढायचं बरोबर का. यस ओके, आता डेरिव्हेटिव्ह कशाचे काढणार आपण, हा यस म्हणून इथं काय करणार आहे मी सबस्टिट्यूट असं म्हणतो सबस्टिट्यूट x मायनस 7 इज इक्वल टू a. आता डेरिव्हेटिव्ह कशाच काढायचे तुम्हाला, तर ह्या x स्क्वेअर मायनस 16x प्लस रूट काय प्लस 63 आणि प्लस काय b. ओके, म्हणजे ह्याचं काय करायचं आपल्याला डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचं आणि त्याच्यावरून a ची आणि किंमत b ची मी फाइंड करणार. ओके, म्हणजे काय 2x मायनस काय येईल इथं 16 आणि प्लस b येणार. ओके, आता a नात मल्टिपल ते केलं तर काय येईल 2ax मायनस काय येईल 16a आणि प्लस काय येणार इथं b आणि इकडे काय तुमचं x मायनस 7. आता आपण काय करणार कंपेअरिंग करणार आहोत. ओके, काय येणार कंपेअरिंग कोइफिशियंट्स कॉन्सन्ट्रेट करायचे कंपेअरिंग कोइफिशियंट्स ऑफ x अँड कॉन्स्टंट टर्मचे कंपेअर करायचे. ठीक आहे, म्हणजेच काय येईल ह्या 2a बरोबर काय येईल कोइफिशियंट 1 येईल. मग a इज इक्वल टू काय येणार तुमचं 1/2 येईल. ओके, आता दुसरं इक्वेशन काय येईल मायनस 16a आणि प्लस b इज इक्वल टू काय येणार तुमचं मायनस काय येणार 7 येणार. येस गॉट इट. आता a ची किंमत आपल्याकडे आहे तर काय 1/2 आहे आणि प्लस इथं b मायनस काय येणार 7 म्हणजे काय 82 16 मायनस 8 आलं. b इज इक्वल टू मायनस 7 प्लस इकडे 8 जाईल मग b इज इक्वल टू 1 किंमत आली. येस गॉट इट. ओके, आता ही किंमत आपण काय करणार ह्या इक्वेशनमध्ये काय करणार ह्या सेकंडमध्ये पुटअप करणार आहोत. ओके, येस गॉट इट. आणि इक्वेशनला काय म्हणू आपण हे 1 आलेलं इक्वेशन. येस ओके, मग देअरफॉर काय x मायनस 7 इज इक्वल टू a ची किंमत 1/2 त्यानंतर 2x मायनस 16 प्लस b म्हणजेच काय आपलं 1 आहे. येस गॉट इट. ओके, आता देअरफॉर इक्वेशन काय म्हणणार मी 1 बिकम्स. ओके, मग देअरफॉर इक्वेशन 1 बिकम्स. ओके यस काय होईल आपलं मग देअरफॉर i इज इक्वल टू इंटिग्रेशन x मायनस 7 च्या जागेवर काय करायची 1/2 2x मायनस 16 प्लस 1. ओके, डिवाइड आता अंडर रूटमध्ये ओके काय x स्क्वेअर
हां -16x आणि प्लस काय तुमचं 63 आणि इथं काय येईल dx. गॉट इट. ओके, आता आपण काय करणार आहोत ह्याचं सेपरेशन करणार आहोत. ओके, स्क्रीनशॉट काढून घ्या क्विकमध्ये. येस, सिंपल प्रोसेस आहे, काही अवघड नाही आहे. ठीक आहे, तर इक्वेशन काय करायचे, ह्या एकदा फॉर्ममध्ये रिड्यूस जर आलं तर ऑलरेडी तो आपण काय घेतला आहे, टाईप आपण घेतलेला आहे आणि त्या टाईपनुसार काय करायचं, इक्वेशन सॉल्व्ह करायचे आहे. ठीक आहे. येस. ओके, मग आता ह्याचं मी जर सेपरेशन जर केलं तर पुढची नेक्स्ट स्टेप आपल्या काय येतात ते आपण पाहूया. ओके, मग देअरफॉर I इज इक्वल टू, ओके, I इज इक्वल टू काय नाही तर 1/2 इंटिग्रेशन 2x मायनस काय नाही तर 16. ओके, येस, गॉट इट. आणि डिवाइडमध्ये काय येतं तुमचं x² मायनस 16x आणि प्लस काय तुमचं 63 dx प्लस इंटिग्रेशन dx अपॉन आता अंडर रूटमध्ये काय येईल x² मायनस 16x आणि प्लस काय ना तुमचं 63. ओके, आणि ह्या टर्मला मी काय म्हणणार, दिस इज I1. ओके, आणि ह्याला मी काय म्हणणार, दिस इज प्लस I2. ओके, मग आपण काय करू, I1 घेऊया. मग I1 इज इक्वल टू 1/2 इंटिग्रेशन 2x मायनस 16 आणि अंडर रूटमध्ये काय x² मायनस 16 प्लस काय आहे 63. येस, गॉट इट. ओके, मग असं असेल तर काय, मग देअरफॉर बाय युजिंग आपण म्हटलंय डेरिव्हेटिव्ह वरती प्रेझेंट आहे ह्या फंक्शनचं. ओके, मग देअरफॉर f' अपॉन अंडर रूट f ऑफ x असेल तर काय असतं 2 टाइम्स काय असतं f ऑफ x आणि प्लस c इज द कॉन्स्टंट. येस, गॉट इट. म्हणजेच काही 1/2 इंटू 2. आता फंक्शन म्हणजेच काय तर x² मायनस 16x आणि प्लस काय 63 आणि प्लस काय नाही तर c1. 2 टू गेट काय होईल कॅन्सल, म्हणजे फंक्शन फक्त काय राहते x² मायनस 16x प्लस 63 आणि प्लस काय येणार c1 आणि दिस इज काय झाली I1 ची व्हॅल्यू. येस, गॉट इट. ओके, दिस इज द I1. ओके, आता आपल्याला काय करायचं I2 कॅल्क्युलेट करायचं आहे. मग देअरफॉर लेट I2 इज इक्वल टू काय ना इंटिग्रेशन dx अपॉन अंडर रूटमध्ये फक्त काय क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. ओके, येस, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे आता हे x² ऑलरेडी काय युनिट आहे, म्हणजे आपण काय करणार डायरेक्ट थर्ड टर्म फक्त इथं कॅल्क्युलेट करणार आहे डायरेक्ट. ठीक आहे, मग थर्ड टर्म इज इक्वल टू 1/2 मायनस काय इथं 16 ब्रॅकेट स्क्वेअर. ओके, म्हणजे काय येईल 82 16 म्हणजे -8चा काय येईल हा स्क्वेअर येईल म्हणजे काय येईल 64. ओके, आता ही जी थर्ड टर्म काय करायची आपल्याला, येस ॲड अँड काय करायची सबस्ट्रॅक्ट करायची. येस, व्हॉट इट. ओके, हा लक्षात आला. तर I इज इक्वल टू काय आहे I1 प्लस काय आहे आपलं I2 आहे, हे लक्षात ठेवायचे. ठीक आहे. येस, ओके, चला नेक्स्ट स्टेप पाहूया. ठीक आहे. येस, ओके, मग देअरफॉर I2 इज इक्वल टू I2 इज इक्वल टू ओके, आता थर्ड टर्म आपण काय करणार आहेत ॲड अँड काय करायची सबस्ट्रॅक्ट करायची. ठीक आहे. येस, गॉट इट. म्हणजे करणार x² बरोबर मायनस 16x आता प्लस काय करायचं आपल्याला 64 करायचे आणि त्याच्यानंतर ह्या प्लस 63 मधून काय करायचे मायनस काय करायचं 64 करायचं. येस, गॉट इट. देअरफॉर इंटिग्रेशन dx अपॉन आता काय येणार आपलं x². आता पहा हा कशाचा स्क्वेअर आहे आपला, तर x मायनस काय 8चा काय येईल हा स्क्वेअर येईल का, x मायनस 8चा काय येणार तो स्क्वेअर येणार. ओके, आणि ही टर्म आपली इथं काय ते मायनस काय होते 1 आणि -1चा काय इथं स्क्वेअर म्हणजे काय असतो 1च असतो. येस, गॉट इट. 63 मायनस 64 -1. ओके, देअरफॉर बाय युजिंग देअरफॉर बाय युजिंग इंटिग्रेशन dx अपॉन अंडर रूटमध्ये x² मायनस a² असेल तर काय असतं आपलं लॉग मध्ये घेतो आपण. येस, ओके, मग काय ना लॉग x प्लस अंडर रूट x² मायनस काय असतो a² आणि प्लस c इज द कॉन्स्ट ऑफ इंटिग्रेशन. ओके, म्हणजे ह्याचं सोल्युशन काय येईल माझं लॉग मध्ये येईल. ओके, अंडर रूट मध्ये काय x मायनस 8 ओके आणि प्लस अंडर रूट मध्ये काय येईल आपलं x² मायनस आता x² म्हणजेच काय तर x मायनस 8 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 1 आणि प्लस c. ठीक आहे. येस, ओके, म्हणजे देअरफॉर लॉग इन ब्रॅकेटमध्ये काय येईल x मायनस 8 आणि प्लस आता x² मायनस 8² म्हणजे ह्याचा मिनिंग ह्याचा मिनिंग काय हा परत मूळ किंमत आपली म्हणजे x² मायनस काय 16 x प्लस काय ना 63 आणि प्लस काय नाही तर c2 कारण आपला काय हा I2 झाला. ठीक आहे. येस, गॉट इट. ओके, आता आपल्याला फायनल सोल्युशन काय काढायचे I बरोबर काढायचे बरोबर. मग आता I इज इक्वल टू काय ना I1 प्लस I2 ओके इज इक्वल टू I1 ऑलरेडी आहे आपल्याकडं आहे का नाही. येस, ओके, काय x² मायनस 16x प्लस 63 प्लस I2 पण आपल्याकडे आहे लॉग. येस, ओके, आणि काय येईल x मायनस 8 ओके इन ब्रॅकेटमध्ये प्लस x² मायनस काय येईल 16x आणि प्लस काय येणार 63 आणि प्लस c1 प्लस c2. आता ह्याच्या जागेवर रिप्लेस फक्त व्हॅल्यू काय करा तुम्ही c करा बस झालं. आलं का लक्षात. तर हे काय झालं त्याचं आपण सोल्युशन फाइंड केलं. ठीक आहे. देअरफॉर दिस इज द I.
ओके, तर इजी क्वेश्चन आहे, फक्त रिड्यूस करायचा त्या फॉर्ममध्ये बस. सिंपल स्टेप ऑलरेडी पाठीमागे आपण घेतलेला आहे, तो टाईप झालेला आहे तो. ठीक आहे, यस. चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. यस, चला. हां, आता क्वेश्चन नंबर आपण 7 पाहणार आहोत. तर क्वेश्चन नंबर जो 7 दिलेला आहे, लेट आय इंटिग्रेशन अंडर रूटमध्ये दिले 9 - x डिवाइड काय दिले x. ओके, मग देअरफॉर इंटिग्रेशन अंडर रूट. ओके, आता आपण काय करणार आहोत, तर ह्या 9 - x न काय करणार आहोत, यस, बोथ साईडला मल्टिपल करणार आहोत. ओके, यस. ओके, म्हणजे देअरफॉर काय इंटिग्रेशन अंडर रूटमध्ये काय 9 - x हा काय ब्रॅकेटचा स्क्वेअर आणि डिवाइडमध्ये काय x आणि ब्रॅकेटमध्ये काय 9 - x आणि dx. ओके, आता 9 - x ब्रॅकेटचा काय आहे, स्क्वेअर आहे, म्हणजे तो आउटसाइडला आल्यानंतर काय होईल, हा इंटिग्रेशन काय 9 - x आणि डिवाइडमध्ये काय 9x आणि मायनस काय x स्क्वेअर आणि इथं काय आपलं dx. ओके, आता हे काय झालं, रिड्युसिबल झालं का इक्वेशन. दीज आर द रिड्युसिबल इक्वेशन इन दी फॉर्म ऑफ कशामध्ये, तर px + q ह्या फॉर्ममध्ये आहे. ओके, आता इथं अंडर रूटमध्ये येईल टर्म. ओके, व्हॉट इट, म्हणजे अंडर रूटमध्ये काय आहे ax स्क्वेअर प्लस bx आणि प्लस c ह्या फॉर्ममध्ये आलं का. येस, ओके, व्हॉट इट. आता ही काय करायची आपल्याला प्रोसेस काय करायची, फॉलोअप करायची आहे, किंवा तुम्ही ॲडजस्टमेंट पण करू शकता. ठीक आहे, तर आपण काय करू इथं सबस्टिट्यूट असं म्हणू, सबस्टिट्यूट. यस, सबस्टिट्यूट 9 - x = a डेरिव्हेटिव्ह ऑफ. ओके, हां, फंक्शन काय तुमचं 9x मायनस काय आहे x स्क्वेअर आहे आणि प्लस b इज द कॉन्स्टंट. यस, गॉट इट. ओके, म्हणजे काय a डेरिव्हेटिव्ह काय 9 मायनस काय 2x आणि प्लस काय येणार इथं b आणि इथं काय 9 - x. आता a नात मल्टिपल करा, 9a - 2ax आणि प्लस काय येईल b आणि इथं काय येणार 9 - x. आता आपल्याला काय करायचे, कम्पेअर करायचे कोएफिशियंट, बरोबर का. ओके, म्हणजे देअरफॉर काय म्हणतो मी, कम्पेअरिंग कोएफिशियंट्स. ओके, कम्पेअरिंग coefficients of x and constant term, right. yes, okay, म्हणजे -2a = काय येईल -1. ओके, मग देअरफॉर a = काय येईल 1/2 येईल का. येस, गॉट इट. ओके, बरं, आता b ची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 9a आणि प्लस काय घ्यायला लागेल हा b, 9ab म्हणजेच काय येईल = 9. ओके, मग 9 इंटू इकडे काय येईल a ची किंमत 1/2 आणि प्लस काय इथं b = 9. गॉट इट. ओके, म्हणजेच काय देअरफॉर b = 9 मायनस करणार 9/2 म्हणजे काय 9 दुनी 18, 18 मधून 9 सबस्ट्रॅक्ट करा म्हणजे काय येते 9 आणि डिवाइड बाय 2 म्हणजे b ची किंमत काय आली आल्सो 9/2. ओके, देअरफॉर मेन इक्वेशन आपलं काय होतं हे, त्यानंतर आपण काय म्हणणार ह्याला सेकंड इक्वेशन म्हणणार. ठीक आहे, मग देअरफॉर 9 - x = आता a ची किंमत आपण पुट अप केली तर काय येईल 1/2. ओके, आणि 9 मायनस इथं काय येणार 2x आणि प्लस काय येणार इथं 9/2. आता ही किंमत काय झाली आपली 9/x ची किंमत झाली. ओके, आता इक्वेशनमध्ये कुठं करणार पुट अप मी 1 मध्ये, म्हणजे देअरफॉर इक्वेशन 1 बिकम्स काय येईल आपलं i = ओके इंटिग्रेशन 1/2 9/2x प्लस काय येणार इथं 9/2 अँड डिवाइड ऑल्सो. येस, गॉट इट. डिवाइड मध्ये काय येतं तुमचं अंडर रूट मध्ये टर्म काय ना आपली 9x मायनस काय येईल x स्क्वेअर आणि प्लस सॉरी इथं काय येईल आपलं dx. ओके, आता हे जर आपल्याला काय करायचे, हा सेपरेशन करूया आपण. मग i = 1/2 हा सेपरेट घेऊ 9 - 2x अँड डिवाइड मध्ये काय येणार अंडर रूट मध्ये काय येईल 9x मायनस काय येईल x स्क्वेअर dx प्लस हा 9/2 काय घेऊ, हा कॉन्स्टंट घेऊ, इंटिग्रेशन काय येईल हा dx अपॉन काय येईल अंडर रूट मध्ये काय येईल 9x मायनस काय येईल x स्क्वेअर. ओके, अँड दिस इज काय म्हणू आपण i1 आणि प्लस याला काय म्हणू i2. यस, गॉट इट. दिस इज i1 आणि काय येणार i2 येणार. ओके, इथपर्यंत प्रोसेस लक्षात आली. चला नोट डाऊन करून घ्या क्विक मध्ये, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, काय हरकत नाहीये. ठीक आहे, यस. चला झालं सगळ्यांचं पाठ. चला क्विक मध्ये आता आपण i1 आणि i2 ची व्हॅल्यू फाइंड करणार आहोत. यस, गॉट इट. चला ओके, मग देअरफॉर i1 घेऊ पहिल्यांदा. ठीक आहे, मग i1 = काय आपलं आलंय, हां 1/2 इंटिग्रेशन 9 - 2x अँड डिवाइड मध्ये काय आलं आपलं इन ब्रॅकेट मध्ये यस ओके हां 9x आणि मायनस काय x स्क्वेअर dx आहे. तर ऑलरेडी काय हां इथं डेरिव्हेटिव्ह प्रेझेंट आहे का, तर आहे. असं असेल तर आपलं झालाय फॉर्म्युला काय, तर 2 टाइम्स f(x) फंक्शन आणि प्लस काय असतं c. मग देअरफॉर i1 = काय 1/2 × 2 टाइम्स f(x) म्हणजे काय 9x
मायनस एक्स स्क्वेअर आणि प्लस C1 कॉन्स्टंट. 2 टू गेट कॅन्सल, म्हणजे अंडर रूटमध्ये काय आलं 9x मायनस एक्स प्लस काय आलं C1 आणि ही किंमत काय झाली आपली I1 ची झाली. येस व्हॉट इट, इथपर्यंत लक्षात आलं टर्म. आता आपण I2 ची किंमत काढणार. ओके, मग I2 इज इक्वल टू 9/2 इंटिग्रेशन dx अपॉन काय अंडर रूटमध्ये काय तुमचं 9x मायनस काय एक्स स्क्वेअर. ओके, आता आपल्याला काय करायचं, हे काय क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. ओके, एक्स स्क्वेअर काय युनिटी आहे, आपण काय करणार डायरेक्ट थर्ड टर्म कॅल्क्युलेट करणार. ओके, मग थर्ड टर्म इज इक्वल टू थर्ड टर्म इज इक्वल टू 1/2 इंटू 9 आणि ब्रॅकेटचा काय लिहितं स्क्वेअर येईल का. ओके, म्हणजे काय येईल 81 आणि हा काय येईल 4. आता ही टर्म काय करायला लागेल आपल्याला ॲड अँड काय करायला लागेल, यस सबस्ट्रॅक्ट करायला लागेल. यस ओके, चला नेक्स्ट सोल्युशन पाहणार आपण. ठीक आहे, यस ओके. 81/4 काय करायचे आपल्याला ॲड अँड सबस्ट्रॅक्ट करायचे. ठीक आहे, मग देअरफॉर थर्ड टर्म ओके, थर्ड टर्म ॲड अँड सबस्ट्रॅक्ट. ओके गॉट इट. यस, आता मग I2 आपलं काय होईल, मग देअरफॉर I2 इज इक्वल टू 9/2 इंटिग्रेशन dx अपॉन अंडर रूटमध्ये. ठीक आहे, ॲड करायची. ओके, 81/4 ॲड मायनस 81/4 ॲड आणि लगेच काय करायचे सबस्ट्रॅक्ट करायचे आणि प्लस 9x मायनस काय आलं एक्स स्क्वेअर. गॉट इट. ओके, म्हणजे काय 9/2 ओके इंटिग्रेशन dx अपॉन अंडर रूटमध्ये लक्षात घ्यायचं. ठीक आहे, आता हा 81 म्हणजे काय 9/2चाच काय तुमचा हा स्क्वेअर आहे. येस गॉट इट. ओके, मायनस आता काय करू साईन आपण काय करू चेंज करूया. ठीक आहे, म्हणजे काय लिहितं मायनस 9x आणि प्लस काय येईल तुमचं एक्स स्क्वेअर येईल. येस गॉट इट. ओके, मग देअरफॉर 9/2 इंटिग्रेशन dx अपॉन अंडर रूट. ओके, तर 9/2चा काय हा स्क्वेअर आहे मायनस आता हा स्क्वेअर कशाचा होईल आपला, तर x मायनस कशाचा होईल. येस ओके, x मायनस मायनस काय होणार आहे हा प्लस होणार, मिडलला साईन मायनस. येस ओके गॉट इट. ओके, म्हणजे x मायनस काय होणार आपला हा 9/2चा काय हा स्क्वेअर आहे. येस गॉट इट. मग देअरफॉर युजिंग इंटिग्रेशन dx अपॉन अंडर रूट a स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर इज इक्वल टू काय असतं साईन इनवर्स काय असते x अपॉन a प्लस काय असतं c असतं का. येस गॉट इट. म्हणजेच काय येणार 9/2 साईन इनवर्स x म्हणजेच काय आपलं x मायनस 9/2 आणि a म्हणजेच काय आपलं 9/2 आणि प्लस काय येणार इथं c2. येस गॉट इट. ओके, मग देअरफॉर 9/2 साईन इनवर्स आता इथं छेद समान केला तर काय येईल 2x मायनस 9 आणि हा 2 काय होईल गेट कॅन्सल आणि डिवाइड बाय काय येईल 9 आणि हा काय येईल आपला c2 आणि ही काय झाली आपली I2 ची व्हॅल्यू. येस गॉट इट. ओके, आता आपल्याला फायनल सोल्युशन काढायचे बरोबर. मग I इज इक्वल टू आपलं काय आलं I1 प्लस काय घेतलं होतं आपण I2 घेतलं होतं. ओके, हा पाठ तुमच्या लक्षात आला, थोडासा काय करा नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. चला स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता, काय हरकत नाही आहे. ठीक आहे, येस क्विक फास्ट सो इजी एक्झाम्पल आहेत, काय अवघड नाही हा टाईप, सो सिम्पल आहे. ठीक आहे, येस ओके. आता आपण काय करू, ठीक आहे, आता I1 आणि I2 ची व्हॅल्यू पुटअप करूया. ठीक आहे, मग देअरफॉर I1 इज इक्वल टू I इज इक्वल टू I1 ची फक्त आपली काय आलती रूटमध्ये चालते काय आलती तर 9x मायनस काय आलती एक्स स्क्वेअर आलती. येस गॉट इट. आणि हा प्लस काय आला इथं 9/2 साईन इनवर्स आणि हा काय इथं तुमचा 2x मायनस 9 डिवाइड बाय 9 आणि प्लस c1 प्लस काय घेतलं होतं आपण c2. मग देअरफॉर अंडर रूटमध्ये काय 9x मायनस काय आला एक्स स्क्वेअर प्लस 9/2 साईन इनवर्स 2x मायनस 9 डिवाइड बाय 9 आणि प्लस काय घेणार आपण c घेणार c1 प्लस c2च्या जागेवर. लक्षात घ्या, तुम्ही असं पण म्हणू शकता वेअर c1 प्लस c2 इज इक्वल टू c आणि हे झालं आपलं सोल्युशन. तर असं काय होते हे दोन्ही पण एक्झाम्पल काय होते एकदम सिंपल काय होते फॉर्ममध्ये होते. ठीक आहे, तर आजचं लेक्चर तुम्हाला यस आवडला असेल तर नक्की काय करा लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरायचं नाहीये. तर थँक्यू फॉर वॉचिंग, बाय बाय. यस.